नमस्कार, अलर्ट मराठी न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। छत्रपती संभाजीनगर मधून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे। घरामध्ये पत्नी काम करत होती तर पती बाहेरून घरी आला, त्यानंतर पती आणि पत्नीमध्ये वाद झाला। यामध्ये पतीने घरगुती वादातून पत्नीला स्टीलच्या झाऱ्याने आणि लाथाबुक्याने बेदम मारहाण करून तिची हत्या केली। या घटनेत प्रियंका रावत यांचा जागीच मृत्यू झालेला आहे। या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली। या प्रकरणी पोलिसांनी आरोपी पती संदीप राऊत यांच्या विरोधात MIDC वळस पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। या संपूर्ण घटनेमुळे कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, तर पुढील चौकशी पोलीस करत आहेत। छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या रांजणगाव शेणपुंजीमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे।